नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. रक्ताचं पाणी करून मिरची पिकवली, सगळी मेहनत पाण्यात गेली. मिरची व्यावसायिकांचं लाखोंचं नुकसान. विद्युत वितरणच्या नियंत्रण कक्षाला पालकमंत्री नितेश राणेंची भेट, कामकाजात सुधारणा करण्याच्या सूचना. आणि आता सहकारातही राजकीय जोडे, हर्षवर्धन सपकाळ यांची टीका. आता पाहूयात सविस्तर बातम्या. नांदगाव इथं 2 दिवस अंमली पदार्थ विरोधी प्रभात फेरी काढण्यात आली. नांदगाव पोलीस पाटील ऋषाली मोरजकर यांनी नांदगाव प्राथमिक आरोग्य केंद्र येथे अंमली पदार्थ विरोधी प्रतिज्ञा घेऊन प्रभात फेरी काढली. समाज आणि देशाच्या विकासात महत्त्वाचे योगदान आहे. त्यामुळे जास्तीत जास्त तरुणांनी नशामुक्त भारत अभियानात सहभागी होणे अत्यंत गरजेचे आहे. देशासमोरील हे आव्हान स्वीकारून आज आपण नशामुक्त भारत अभियानांतर्गत एकजूट होऊ आणि केवळ समाज कुटुंब मित्रच नव्हे तर आपण स्वतःही नशामुक्त होऊया. कारण बदलाची सुरुवात स्वतःपासूनच झाली पाहिजे. चला तर मग आपण सर्वांनी मिळून आपला सिंधुदुर्ग महाराष्ट्र नशामुक्त करण्याचा दृढ संकल्प करूया. मी प्रतिज्ञा करते की माझा देश नशामुक्त करण्यासाठी मी माझ्या क्षमतेनुसार शक्य ते सर्व प्रयत्न करेन. हो म्हणा, जीवनाला हो म्हणा, जीवनाला हो म्हणा. नको अंमली पदार्थाची नशा, आयुष्याची होईल दुर्दशा. नको अंमली पदार्थाची नशा, नको अंमली पदार्थांची नशा, नको अंमली पदार्थांची नशा. जीवनाला हो म्हणा, जीवनाला हो म्हणा, जीवनाला हो म्हणा. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होणाऱ्या विद्युत पुरवठ्यासंदर्भात असलेल्या नागरिकांच्या तक्रारीसाठी पालकमंत्री नितेश राणे यांच्या सूचनेनुसार कुडाळ येथील अधीक्षक अभियंता कार्यालयात स्थापन केलेल्या नियंत्रण कक्षाला पालकमंत्री नितेश राणे यांनी शुक्रवारी भेट दिली. यावेळी नियंत्रण कक्षाच्या कामकाजाची माहिती घेतली. यामध्ये अनेक सुधारणा कराव्या लागतील अशा सूचना पालकमंत्री नितेश राणे यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. काल जोडामार्गमध्ये 12 तास लाईट का गेलेली, कोण आहे इथे प्रमुख? आता ते गेल्यानंतर इथे प्रमुख कोण आहे? हो, पण तिथे आता 12 तास वीज नव्हती हे तुम्हाला नोटिफाय का केलं नाही तिकडच्या लोकांनी? म्हणजे सिस्टम फेलियर आहे. 1 तास नाही, 2 तास नाही, 12 तास वीज नव्हती. म्हणजे काय 12 तास परत त्यांना कळलं नाही की त्यांनी हेड ऑफिसला कळवावं? ते चालू आहे, प्लस मायनस ते चालू आहे. काही भागामध्ये वीज गेल्या म्हणजे कुठे कळत सिस्टम काय लागण्याचे जरा थोडं ते समजू नको. कोण तू समजली, कोण समजली? ते आमच्याकडे रिपोर्टिंग असते. पण कोण देतात पिढी तुम्हाला? सबस्टेशन ऑपरेटर देतात. त्यांच्या आधारे तुम्ही करता? हां, त्यांच्या आधारे आम्ही रिपोर्टिंग पुढे, आम्हाला रिपोर्टिंग होतं त्यांच्या आम्ही पुढे कळतो. काय सिस्टम का लागली ते? हे कंट्रोल रूम बघा तुमचे कसे आमच्या दोन्ही आहे. एअर कंडिशनची गरजच नाही, एकदम उघडायचं. त्यांना व्यवस्थित रूम बिऊन देऊन व्यवस्थित करायला पाहिजे ना. हाच मेन माणूस आहे कंट्रोल रूम म्हणजे. हे आहे कारण की याच्याबरोबर आमचा एक
हो हो, पण ते 4 मार दोडामार मध्ये काल 12 तास वीज नव्हती. सर नाही, ती एक वाडी होती, मी पूर्ण नव्हतं तिला. मी सकाळी घेतली सासवडीच्या इथली छोटी वाडी होती, तिथला रात्री 2 वाजता गेला होता सर, आणि सकाळी 8-8 वाजता चालू होता. त्यामुळे हा विषय रेग्युलर पद्धतीने असं का बंद पडतंय कुठे ना कुठेतरी काय. काल दोडामारमध्ये पाऊस होता नाही, मग पाऊस नसताना कसं पडणार. मग ते त्या दिवशी तुम्ही जो प्रस्ताव दिला त्याच्यात हे सगळं आहे का? तो काही सरकारचा प्रस्ताव सर ह्याच्याकडून बरेचसे फुल सगळे ते 70च्या प्रस्तावामध्ये ते सगळं आहे का? तो प्रस्तावाची कॉपी कोणाकडे दिली? आपल्याकडे. तुम्ही मुंबईला का नाही दिली मला? तुमच्यासाठी ठेवण्यासाठी नाही दिली ना. मी मुंबईला साहेबांना मंगळवारी मी पत्र देऊन टाकलं असतं ना. ह्यांनी तुम्हाला दिली, तुम्ही मला दिली पाहिजे होतं ना मुंबईला जाण्यासाठी. मी पत्र देऊन टाकलं असतं. ते मंत्र्याच्या प्रस्तावासाठी आहे तो. काही वेळा कंप्लेंट असते लोकल एखादी इंडिव्हिज्युअल घराची कंप्लेंट. नाही, पूर्ण भागामध्ये 12 तास वीज नव्हती. 12 तास नव्हती. मला सिस्टम समजून घ्यायचं. अगर तिथे हा काय हो कुठेही असू दे, पण तिथे उदाहरण तुम्हाला सांगतो. नुसतं फक्त दोडामार्ग नाही. अगर 12 तास हा फार कमी वेळ नसतो. एवढं वेळ अगर वीज नसेल तर तुम्हा लोकांना नोटिफाय कशी होते आणि त्याच्यानंतर तुम्ही काय ऍक्शन घेता मला सिस्टम सांगा तुमची. दोडामार्गला एवढा वेळ लागला? रात्री उशिरा झाला, साधारण 2 वाजता तिथे रात्रीची आपली वायरमॅन असते. थोडाफार पुढे वगैरे घेऊन असेल तर ते वायरमॅन अटेंड करतात. सकाळी लवकर रिस्पॉन्स टाइम जरा आपण चांगला करू अजून. कारण काय होतं तुम्हाला वेळ खूप लागतं. 12 तासाचा जर वेळ असेल. हरकुलला काय झालेलं? तेच ना हरकुल हरकुल 452ला पहाटे फाल्टी झाला. 452 तो रिस्टोर झाला 7:20ला. पूर्ण भाग एरिया सुरू झाला. तो रिपोर्टिंग घेतल्या. पण हे रेग्युलर पद्धतीने हे बंद कशाला पडतायत? जे मटेरियल जे आपलं तुमची साधन समृद्धी आणली आहे, जे काय इक्विपमेंट आणले ते कुठून प्रोक्युरमेंट करतात? सगळे जुने आत्ताचे नवीन नाही, 40-40 वर्ष जुने आहेत. म्हणजे सगळ्यात चेंज करायला आहे. त्याचा उल्लेख ह्याच्यामध्ये आहे का? रिपोर्टमध्ये आहे का? ते सर चेंज करायचं खूप मोठा प्रोजेक्ट. हा खूप मोठा प्रोजेक्ट आहे सगळ्या. त्या 70 मध्ये तो विषय सगळा दिलेला आहे का? त्याच्यामध्ये जे फॅब्रिकेशन चेंज करणे आहे हे सगळं. हे इमारतीमध्ये काय ऑपरेशन आहेत का? हो. मग आज काय काय कुठं झालंय? पाठ येत आहे. देतात त्या आधारे आहे का? अन्य सावंतवाडीमध्ये कशाला बनते? कालचा दोडामार्ग मध्ये मला आता कोणी 12 तास काल वीज नव्हती. माहिती कुठे? काल रात्रीचे 12 तास वीज नव्हती. विनापरवाना बैलाची वाहतूक केल्याप्रकरणी सावंतवाडी पोलिसांनी 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई आंबोली गळे परिसरात करण्यात आली. हे सर्व बैल अंबाडे आजरा येथे चालत घेऊन जात असताना आंबोली दूरक्षेत्र पोलिसांकडून ही कारवाई करण्यात आली आहे. अंबाडे आजरा येथील 4 जण 4 बैल घेऊन सावंतवाडी ते आंबोली गळे येथील रस्त्यावरून चालले होते. याची माहिती आंबोली दूरक्षेत्र पोलिसांना मिळाली. त्यावरून संशयितांची चौकशी केली असता त्यांच्याकडे कोणतीही कागदपत्रे नव्हती. त्यामुळे पोलिसांकडून या चौघांवरती कारवाई करण्यात आली. त्यामध्ये पांडुरंग बापू पाटील, दशरथ बाळू पाटील, अशोक शांताराम पाटील, रमेश सीताराम कांबळे, यशवंत बापू राणे, सर्व राहणार अंबाडे, तालुका आजरा यांचा समावेश आहे. दरम्यान पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी दिलेल्या माहितीनुसार प्राण्यास निर्दयतेने वागणूक व प्राणी संरक्षण कायद्यानुसार त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून 4 गोवंश हे सुरक्षिततेकरता ताब्यात घेऊन गोशाळेत जमा करण्याची कारवाई केली आहे. ही कारवाई स्थानिकांच्या मदतीनं सावंतवाडी पोलीस स्टेशन हेड कॉन्स्टेबल रामदास जाधव, दीपक शिंदे, लक्ष्मण काळे, मनीष शिंदे वगैरे पथकानं केली. कोणत्याही प्रकारे अवैध जनावरे वगैरे वाहतूक करू नये असं आवाहन पोलिसांनी केलं असून अशा प्रकारे मिळून आल्यास रितसर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलिसांनी दिला आहे. त्याचप्रमाणे कोणीही अशा प्रकारे गोवंश वाहतूक बाबतीत माहिती असल्यास पोलिसांना संपर्क करावा. परिसरात कोणती अयोग्य कृती करू नये. कोणत्याही प्रकारे वाहतूक करणारे किंवा इतर लोकांविषयी माहिती दिल्यास त्यांचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल असं आवाहन पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी केलं आहे. आता सहकारातही राजकीय जोडे घालून प्रवेश झाल्याची टीका हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. पाहूयात. मात्र हा दीडपटाचा जो त्यांचं वचन होतं
त्यांची जी घोषणा होती, दुर्दैवाने हाही एक जुमला ठरला आणि कुठल्याही प्रकारची शेतमालामध्ये जी भाव आहेत, MSP जी आहेत, त्यामध्ये वाढ झालेली दिसून येत नाही. 300 रुपये 500 रुपये ज्या काही वाढी झाल्या आहेत त्याचा जर आपण मागोवा घेतला तर आपल्या लक्षात येईल की तुलनात्मक जर बोलायचं झालं तर मनमोहन सिंग जेव्हा पंतप्रधान होते, जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं, तेव्हा काँग्रेसच्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये एकूण 120% ही MSP मध्ये वाढ झाली होती. म्हणजे मोजायला जर गेलं तर जवळपास दुपटीपेक्षा अधिक, दुप्पट तिप्पट हा शेतमालाचा MSP मध्ये वाढ ही दिवंगत मनमोहन सिंग साहेबांच्या म्हणजे काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये 2004 ते 2014 या अंतराळामध्ये 120% MSP ची वाढ झाली होती. तर दुसरा कार्यकाळ आपण डोळ्यासमोर ठेवू, 2014 ते 2025 या कार्यकाळामध्ये केवळ 45% ही MSP वाढलेली आहे. मात्र MSP 45% जरी वाढली असली तर या दरम्यानच्या काळात काय काय झालं, तर मोदींनी GST हा लावला, त्यामुळे GSTचे 18% जे आहेत ती वाढ झाली. मनमोहन सिंग साहेबांच्या कार्यकाळामध्ये डिझेल 48 रुपयापर्यंत होतं, आता ते डिझेल 100च्या वर गेलंय, म्हणजे तिथे 100% हा वाढ त्या ठिकाणी झाली. नंतर वीज, पाणी, कीटकनाशक या सर्वांमध्ये जे आहे त्याचे देखील दरवाढ ही झालेली आहे. कीटकनाशकांवरही 18% GST तर आहेच आहे, बियाण्यांवरही 18% GST तो त्याही ठिकाणी आहे. मनमोहन सिंग साहेबांच्या कार्यकाळामध्ये खतांवर अनुदान दिलं जात होतं, डिझेलवर अनुदान दिलं जात होतं, कीटकनाशकांवर अनुदान दिलं जात होतं, शेतकऱ्यांना वीज जी आहे त्यामध्ये अनुदान दिलं जात होतं. त्यामुळे एकंदरीत त्या अनुदानाचा जर विचार केला तर त्यावेळेस आजच्या तुलनेमध्ये MSPशी जर या सगळ्या गोष्टी संलग्नित जर केल्या तर मनमोहन सिंग साहेबांच्या 2004 ते 2014 या काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये केंद्र सरकारने एकंदरीत आजच्या तुलनात्मक जर बोलायचं झालं तर 5 पटीपेक्षा अधिक पटीनं हा शेतमालाला भाव होता. आता 45% ही वाढ झालेली आहे MSP मध्ये मोदी सरकारमध्ये. मात्र त्यामध्ये डिझेलच्या किमती वाढल्या, GST त्याच्यामध्ये लागलं, ही शेतकऱ्यांची कंबर तोडणारा हा एकंदरीत विषय आहे. त्यामुळे अत्यंत गंभीर स्वरूपाचा हा मुद्दा आहे. त्यामुळे MSP आम्ही वाढवून देऊ, 1.5 भाव देऊ असं सांगणाऱ्या मनमोहन सिंग साहेबांचा कार्यकाळ हा त्याच्यासाठी आजही मार्गदर्शक स्वरूपाचा आहे. तसं काम मोदी सरकारने केलं पाहिजे, मात्र तसं करताना ते आढळून येत नाही. आणि MSP ही न वाढवल्यामुळे आणि 1.5 पटीचा भाव लागत मूल्यापेक्षा मिळत नसल्यामुळे आता दाभाडी जे यवतमाळचं जे गाव आहे त्या ठिकाणी काँग्रेस क्या हुआ तेरा वादा हा प्रश्न मोदी सरकारला विचारत येणाऱ्या 3 जून रोजी त्या ठिकाणी पदयात्रा ही या सर्व समस्यांच्या अनुषंगानं आमचा मोर्चा आम्ही पदयात्रा काढत आहोत आणि मोदी सरकारला जा विचारत आहोत क्या हुआ तेरा वादा. आणि तातडीनं आपण आपलं वचन पूर्ण करावं. आज 6 पेक्षा अधिक आत्महत्या दररोज शेतकऱ्यांच्या होत आहेत. मनमोहन सिंग साहेबांनी त्यावेळेस राबवलेली जी धोरणं आहेत याचा पूर्ण विसर हा मोदींना पडलाय. स्वामीनाथन आयोग हा मनमोहन सिंग साहेबांनी गठीत केला होता. स्वामीनाथन आयोगाची टप्प्याटप्प्यानं अंमलबजावणी करण्याचं देखील काँग्रेसचं धोरण होतं. मात्र आता मोदींनी स्वामीनाथन आयोग जो आहे तोही गुंडाळून हा ठेवून दिलेला आहे. त्यामुळे आपण दिलेलं जे वचन होतं, मोदींनी दिलेलं जे वचन होतं त्याचं काय झालं हा प्रश्न आणि हा जाब विचारत आम्ही यवतमाळमध्ये पदयात्रेचं आयोजन हे 3 जून रोजी हे केलेलं आहे. आणि ज्या गावामध्ये मोदींनी 1.5 लागत मूल्यापेक्षा आपल्याला 1.5 भाव हमीभाव दिला जाईल ही घोषणा आणि हे वचन दिलं होतं त्या गावातूनच ही पदयात्रा आम्ही काढत आहोत. आज आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ही फसवी जी MSPची जी भाववाढ आहे याचा आम्ही धिक्कार करतो, याचा निषेध करतो आणि लागत मूल्यापेक्षा 1.5 पटीने आपण जे भाव देऊ सांगितलं होतं आणि 100% जी खरेदी करू हे जे सांगितलं होतं ते वचन पूर्ण करावं. आता
जी खरेदी केल्या जाते आहे ती पण अर्धी अर्धी केल्या जाते. एकीकडे उत्पन्न किती मोठ्या प्रमाणावर होतं त्या तुलनेने नाही, तर फार तुटपुंज्या स्वरूपामध्ये शासन ही खरेदी करते आहे. त्यामुळे त्याही मुद्द्याचा असा आहे की आमचा मुख्य रस्ता नॅशनल हायवेचं काम आमच्या वैभववाडी शहरातून जात आहे आणि रस्ता बनत असताना थोड्या काही अडचणी होणं निश्चित आहे. पावसाळा पण 20 दिवसा लवकर आलेला होता. 10-15 दिवस थोडं पावसाने आम्हाला दिले असते तर भरपूर काम झालं असतं आणि त्याच्यामुळे गटार तुंबण्याचा प्रकार कमी झाला असता. ते झालं नाही आणि म्हणून आता आम्ही विविध पर्याय आमच्या नजरेसमोर काय आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहे, नॅशनल हायवेचे अधिकारी आहेत, प्रांत अधिकारी सगळे आम्ही, नगराध्यक्ष, आमचे शहराचे सीओ सगळे एकत्र मिळून काय पर्याय आम्ही व्यवस्था इथे उभी करू, पर्यायी व्यवस्था उभी करू शकतो जेणेकरून आमच्या वैभववाडीकरांना त्रास कमीतला कमी झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून उपाययोजना करण्यासाठी आज मी इथे आलो होतो. आता पावसाळ्याचा जोर थोडा कमी झालेला आहे. आमच्याकडे आता 8-10 दिवसाचा स्कोप आहे. त्याच्यामध्ये जेवढं जास्त काम आम्ही करू शकतो ते करण्याचा मानस आमचा आहे आणि त्याचं नियोजन मी आता केलेलं आहे. साहेब, सकाळी तुम्ही महावितरणच्या नियंत्रण कक्षाला अचानक भेट दिलात. लाईट आता जी जाते आहे, पाऊस अजून व्हायचा बाकी, आणि अशामध्ये आपण काय त्यांना सूचना केल्या? असं आहे, मला नियंत्रण कक्षाचा कारभार पाहायचा होता पण त्यांना न सांगता जायचं होतं. तिथे कंट्रोल रूम असो, अन्य सगळ्या गोष्टी असो. शेवटी बघा, त्या खात्याचे मंत्री आमचे सन्मान्य फडणवीस साहेबांचं नाव कुठे खराब होता कामा नाही. कंट्रोल रूमची अवस्था, एकंदरीत पूर्ण खात्याची अवस्था काय आहे नेमकं नजरेसमोर पाहायचं होतं. कारण का सातत्याने आपण MSEBवर त्या कारभाराचा आपण उल्लेख करतोय. काही भागामध्ये लाईट जाण्याचा आजही प्रकार आहेत पण तो प्रकार कमी पण झालेला आहे. असं नाही का कमी झालेला नाही आहे, कारण का मंत्रालय स्तरातून जेव्हा लक्ष घालायला सुरू केलं तर बऱ्यापैकी प्रकार सुरू झाले. पण माझा विषय असा आहे की आता कायमस्वरूपी हा प्रश्न कसा सुटला पाहिजे, यासाठी जवळपास 70 कोटीचं आता प्राथमिक पॅकेज मेंटेनन्ससाठी याची मागणी आम्ही ऊर्जा खात्याकडून करणार आहोत. त्याचा स्वतः पाठपुरावा मी करेन जेणेकरून काही तर वायर किंवा पोल किंवा हे 30-40 वर्ष बदललेच गेलेले नाही. आता ते सगळ्या गोष्टी व्यवस्थित पद्धतीने करून भविष्याच्या दृष्टिकोनातून आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये MSEBचा त्रास लोकांना कमीतला कमी होईल याच्यासाठी उपाययोजना आम्ही करणार आहोत. केबल अंडरग्राऊंड होणार आहे का? कारण त्याचं काम सुरू आहे. आम्हाला त्या दिवशी माझ्या बैठकीमध्ये मला सांगितलं गेलं, आपत्कालीन बैठकीमध्ये सांगितलं गेलं डिसेंबर 2025 पर्यंत काम संपेल असं मला सांगितलं गेलेलं आहे. त्याच्यावर माझं बारकाईने लक्ष आहे. साहेब, हा जो मार्ग आहे त्याची सिंगल लेनचं काम चालू आहे. पावसाने उसंत घेतली, काय पूर्ण होण्यासाठी काय आदेश आज दिलेत का? आदेशच आहे. कारण का शेवटी माझं म्हणणं आहे की जसं आपल्याला आता निसर्ग मुभा देईल त्यानुसार आपण काम करायला पाहिजे. शेवटी आमचा पावसाळी जिल्हा आहे. आमच्या वैभववाडीमध्ये तर पाऊस तसा जास्तच पडतो कारण का डोंगराळ भाग आहे आणि त्याच्यामुळे पावसाचा अंदाज घेऊन जेव्हा जेव्हा स्कोप भेटेल. आता आमच्या नगराध्यक्ष मॅडमनी पण चांगल्या सूचना त्यांनी बोलले की रात्री पण काम करा, दिवस रात्र काम करा. तर अशा पद्धतीच्या अगर सूचना येत असतील, नागरिक सकारात्मक असतील तर निश्चित पद्धतीने दिवस रात्र काम करून लवकरात लवकर हा विषय संपून टाकू. सर, पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा जो हा घाट आहे, हा घाट मार्ग आता सिंगल लेनवर चालू आहे. तसंच कोंडा घाट जो आहे तर त्याची आता लेन जी आहे ती काम पूर्ण झालेलं आहे, मात्र तो रात्रीच्या वेळी बंद केलेला आहे, बंद केला जातो. गैरसोय लोकांची असेल, गैरसोय दूर करण्याच्या दृष्टिकोनातून आपण रात्री पण तो घाट कसा सुरू राहील यावर मी संबंधित खात्याशी बोलतो. थँक्यू. मुसळधार पडणाऱ्या पावसानं दोडामार्ग तिलारी मार्गावरील साटेरी भेडशी येथील मुख्य मार्गाला नदीचं स्वरूप आलंय. रस्त्याच्या दोन्ही बाजूचे गटार माती दगडांमुळे बंद झाल्यानं पावसाचं पाणी रस्त्यावरून वाहत आहे. यामुळे येथील दुकानात तसंच घरांमध्ये पाणी जात असल्यामुळे इथल्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. पाहूयात.
ऐतिहासिक मोती तलाव येथे सुरू होत असलेल्या म्युझिकल फाउंटनची पाहणी माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी केली। या संगीत कारंज्यांच्या मनमोहक नजराण्याचा आनंद त्यांनी यावेळी घेतला। लवकरच हा कारंजा सुरू करण्यात येणार आहे। येणाऱ्या काळात हे शहर पर्यटन क्षेत्रातील आकर्षण ठरेल असा विश्वास केसरकर यांनी या प्रसंगी व्यक्त केला आहे। वगैरे काही नाही, त्याला एकंदर साधारण 4 ते 4.5 कोटी रुपये खर्च येणार आहे आणि त्या ट्रायल्स सुरू आहेत आणि ट्रायल्स यशस्वी झाल्यानंतर त्याचं रितसर उद्घाटन। सावंतवाडी हे पर्यटकांचं आकर्षण केंद्र ठरलं पाहिजे। त्याच्यामध्ये मोती तलाव हा याचा मुख्य आकर्षण बिंदू आहे आणि त्या दृष्टीने मोती तलावाचं सौंदर्य या कारंज्याने निश्चितपणे द्विगुणित होईल याची मला खात्री आहे। त्याच्याचबरोबर बोटिंगसुद्धा सुरू होत आहे। मोती तलावाच्या काठावर फूड चालू होत आहे, म्हणजे याला खाऊ गल्ली म्हणतात असं। तर ही सगळी एकदा सुरू झाली सगळे प्रकल्प। योगा सेंटर चालू होत आहे, शिल्पग्राम तर ऑलरेडी चालू आहे, त्याच्यामध्ये अधिक भर पडली आहे। हेल्थ पार्क चालू होत आहे। त्यामुळे एकंदरीत सावंतवाडी पुढच्या काळामध्ये पर्यटकांचं आकर्षण स्थळ स्वतः राजवाडा तर आहेच सावंतवाडीमध्ये आणि लाकडाची खेळणी आहे। एकंदरीतच सावंतवाडी पुढच्या काळामध्ये पर्यटन क्षेत्रामधलं एक आकर्षण ठरावं अशी माझी अपेक्षा आहे। कोकणात गेल्या 10 ते 12 दिवसांपासून पडणाऱ्या अवकाळी पावसामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे। उन्हाळ्यात घेतल्या जाणाऱ्या मिरची उत्पादनाचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्यामुळे छोट्या शेतकऱ्यांवरती संकट कोसळलं आहे। त्यामुळे शासनानं याची तात्काळ दखल घेऊन शेतकऱ्यांना मदत करावी अशी आर्त हाक देण्यात आली आहे। पाहूयात। सध्या अवकाळी पावसाने संपूर्ण कोकणात धुमाकूळ घातलेला आहे। गेल्या 10 दिवसांपासून हा पाऊस कोकणात पडत आहे आणि त्यामुळे शेतकरी असतील किंवा जे छोटे मोठे व्यावसायिक असतील यांचं मोठं नुकसान झालेलं आहे। खरं तर मान्सून अजून दाखल झालेला नाही आहे। 2 तारीखनंतर मान्सून दाखल होणार आहे आणि त्या अगोदर हा पाऊस सुरू झाल्यामुळे जी उन्हाळ्यातील जी कामं होती, शेतीची कामं होती, ती शेतकऱ्यांची अपुरी राहिलेली होती। मुख्य म्हणजे जर पाहायला गेलं तर उन्हाळ्यात ज्या काही खेडेगावातील जे शेतकरी असतात त्यांची मिरचीची पिकं, कोकम, त्याचप्रमाणे उन्हाळी शेंगदाणा अशी विविध पिके ही छोटे शेतकरी घेतात आणि यावर या शेतकऱ्यांचा संपूर्ण वर्षाचा अर्थार्जन जे आहे ते चालतं। मी आता आहे वेंगुर्ले तालुक्यातील मातोंड येथील काजीरमाळा या ठिकाणी आहे आणि या ठिकाणचे जे शेतकरी आहेत याच्याचबरोबर इतर भागातील सुद्धा वेंगुर्ले तालुक्यात अनेक असे भाग आहेत ज्या ठिकाणी मिरचीची शेती ही केली जाते। मी आता ज्या ठिकाणी आहे तुम्ही माझ्या मागे बघू शकतात की ही संपूर्ण मिरचीची शेती आहे। दूरपर्यंत असे अनेक शेतकऱ्यांचे लागून जे आपण म्हणतो जी जागा आहे त्यात ही शेती संपूर्णपणे केलेली आहे आणि आता जी आपल्याला दिसते ही संपूर्ण 1 लाख किंवा त्याच्यापेक्षा जास्त रुपयांची ही मिरची आहे। ही मिरची शेतातून काढून सुकवून नंतर ती बाजारपेठेत विकली जाते किंवा व्यापाऱ्यांना ती विकली जाते आणि त्याच्यानंतर त्यांना जे काय त्या मिरचीचा मोबदला आहे तो मोबदला मिळतो। मात्र ही मिरची आहे ती शेतातच राहिलेली आहे, ती काढण्यात आता काही उपयोग नाही कारण त्याच्यात पाणी साचलेलं आहे। मिरचीच्या जर आत आपण बघितलं तर त्याच्या बिया कुजलेल्या आहेत, त्याच्यामुळे ती मिरची घरी नेऊन ती आता ऊन कधी पडेल, ते कधी सुकवतील आणि कधी विकतील हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे। तसेच या अगोदरची जी त्यांनी मिरची काढलेली आहे ती मिरची जी घरीच वाळत घातलेल्या ठिकाणीच आहे, ऊन न पडल्यामुळे ती सुद्धा मिरची तशीच जागी कुजून राहिलेली आहे। काही शेतकऱ्यांनी तर आपली काढलेली मिरची ही नदीत सुद्धा फेकून दिलेली आहे। अशा प्रकारचं शेतकऱ्यांवर मोठं संकट कोसळलेलं आहे। आपल्यासोबत या ठिकाणचे काही शेतकरी आहेत, नेमका काय विषय आहे तो आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत। आम्ही आता बघतोय की ही संपूर्ण शेती मिरचीची शेती आहे।
दरवर्षी तुम्ही शेती करतात, याच्यावर तुमचं संपूर्ण वर्षाचं जे अर्थार्जन आहे ते असतं. तर काय सांगाल, साधारण ही कधीपासून तुम्ही शेती चालू करतात आणि कशा प्रकारे करतात? आम्ही दिवाळीनंतर, दिवाळी झाल्यानंतर जानेवारी साधारण तेव्हा आम्ही नोव्हेंबरच्या एंडला रोपं घालण्याचा जो वन रोपं घालतो. घालतात ती नोव्हेंबरच्या शेवटी घालावी लागतात. एक महिन्यानंतर त्याची लागवड करावी लागते. एक महिना झाल्यानंतर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, मे महिन्यापर्यंत त्याचं उत्पन्न हे शेतकऱ्याला मिळत असतं. पण यावर्षी अति पाऊस मे महिन्यामध्ये झाल्यामुळे नुकसान बरंच झालेलं आहे. शेतकरी हा जवळजवळ देशद्रोहीला गेलेला आहे. 30-35 हजार रुपये खताला लागतो. त्याच्यानंतर आमची मजुरी आणि त्याच्यानंतर आम्हाला ट्रॅक्टरनी नांगरणी करणं, परत ते सगळा हे करणं, सगळा व्यवस्थित होणार नाही म्हटलं तरी लाखभर त्याच्यात सगळा होता खर्च. आणि त्याच्यानंतर आमका काय ते मिळणार, त्याच्यानंतर पुढलो ह्या म्हणजे काय आता फायदो मिळणार. त्याच्यातच जे गव्यारेड्यांचं सुद्धा गयारेडे देखील आम्ही रातची राखोक बसतो, ते देखील आम्हाला त्रास खूप देतो. तसेच आता जे संपूर्ण शेती बघतो, हे अजून सुद्धा काही भागात ही मिरच्यांची शेती आहे. साधारण किती शेतकरी ह्या भागात आहेत? आता आम्ही ज्या भागात आहोत त्या भागात साधारण किती शेतकरी आहेत आणि कितीची त्यांची साधारण मिरची असेल अंदाज? नाही म्हटलं तरी हे शेतकरी आमच्याकडे 60-70-80 शेतकरी आहे. तरी मिरची नाही म्हटलं तरी 50-60 लाखाच्या वर उत्पन्न आहे आमचं इथे. हे आता आमचा उत्पन्न सगळा नासधूस झालेला आहे. आम्ही आता काय करायचं पुढे, म्हणजे आम्ही कसे जगायचं, हे आमचा मोठा ह्या. आणि हा पावसाळा आला. हा पावसाळा आला. या पावसाळ्यात कसे काय दिवस घालायचे हेच समजत नाही आपल्याला. कारण आता गणपती आला, हे सण आले. त्या सणासाठी तरी आपल्याला काहीतरी पाहिजे, ते काहीच नाही, सगळं निघून गेलं या पावसाने. बारीक जो शेतकरी आहे तो याच्यात भरडला गेला. जो काही हाताच्या बोटावर जे शेतकरी आहेत त्यांचं सगळं हे निघून गेल्यामुळे निश्चितच आपण समजू शकतो की आपल्याला इतर वरच्या पट्ट्यात असेल किंवा घाटमाथ्यावर असेल, आपल्याला शेतकऱ्यांची मोठमोठ्या जमिनी असतात, त्याच्यातून मोठी शेती आपल्याला पाहायला मिळते. पण आपल्या कोकणातला शेतकरी यांची जी शेतजमीन आधीच कमी असते, त्याचंच त्यांची विविध हंगामाला जी पिकं घेत असतात तीसुद्धा वेगळी असतात. त्याच्यावर त्यांचं संपूर्ण वार्षिक अर्थार्जन चालतं. सण असतात, या सणाला आपल्या मुलाबाळांना चांगले कपडे घ्यावेत, गोडधोड खायला द्यावं, ही सुद्धा त्यांची इच्छा असते. मात्र अशा प्रकारे लाखो रुपयांची मिरचीचं उत्पन्न हे अशा प्रकारे डोळ्यासमोर जमीनदोस्त होणं हे खूप मोठं नुकसान या शेतकऱ्यांचं आहे. आणि याकडे कुठेतरी शासनाने सुद्धा लक्ष द्यावं अशी त्यांची आर्त हाक आहे. त्याचप्रमाणे मगाशी जसं तुम्ही म्हटलं तसं या उन्हाळी शेंगदाणासुद्धा या ठिकाणी केला जातो. तो सुद्धा विक्री केला जातो, तेल काढलं जातं किंवा त्याचं वार्षिक लागणार जे घरात पुरवलं जातं, त्याबद्दल काय सांगा? प्रति शेतकरी थोडं शेंगदाणा भुईमुग करतो, कारण तेलाची आवश्यकता. आता तेलाचा दर बघितला तर तो गगनाला भिडलेला आहे. तरी प्रति शेतकरी नाही म्हणजे 10 गुंठे, 15 गुंठे, 20 गुंठे असे 1 एकरपर्यंत शेती करतो. शेंगदाण्याच्यावरती, मिरच्यावरती, त्यानंतर इतर काही कडधान्य त्याच्यावरती शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह हा चालतो. कारण नोकरीला जर कोण घरामध्ये नसेल तर काय खाणार, काय करणार आणि शेतकरी कसा जगणार? हे तर आम्हाला करायलाच पाहिजे. शेती नाही केली तर आम्ही काय करणार आणि काय खाणार? तर त्या कुटुंबाची परिस्थिती फार वाईट. चार महिन्यात म्हणजे कोळपणी, नांगरणीपासून, ट्रॅक्टरपासून सगळा खत पाणी ह्या सगळ्यापासून जवळजवळ 70 ते 80 हजार रुपये खर्च येतो. आणि साधारण प्रति शेतकरी जर व्यवस्थित मिरची झालीच कुठच्या वर्षाला तर काय साधारण नफा शेतकऱ्याला मिळतो? लाखभर रुपये सुद्धा मिळतो. 1.5 लाख पर्यंत मिळतो. मोठ्या शेतकऱ्यांना 2-3 लाख सुद्धा भेटतात. पण सर्वसाधारण लहान बारीक सारीक असतात ते लाखभर रुपये कमावतात, मिळतो. त्याच्यात तो उदरनिर्वाह करतो वर्षाचा. मग आता जो हा अवकाळी पाऊस पडलेला आहे त्याच्यातून साधारण शेतकऱ्याला काय मिळणार आहे हे काय सांगा? आता सध्या काहीच मिळणार नाही. शून्य म्हणजे सकाळ. आता काढलेली मिरची आहे ना, ती घरी नुसती कुजलेली आहे, ती नदीत फेकून दिलेली आहे.
आत्ताच काही वेळापूर्वी आपण शेतातील जी मिरची आहे, मिरचीचं पीक आहे ते कुजलेल्या स्थितीत पाहिलं आणि संपूर्णपणे त्या मिरचीचा काही उपयोग नाही. आत्ता मी याच ठिकाणच्या एका शेतकऱ्याच्या घरी आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकतात की ही जी मिरची वाळत घातलेली आहे, ते जी मिरची एक मिरचीची जे पीक आहे ते काढलेलं होतं आणि अशा प्रकारे मिरची वाळत घालावी लागते. त्याचे देठ असतात ते काढावे लागतात आणि त्याच्यानंतर ती मिरची विक्रीसाठी जाते. मात्र संपूर्णपणे या मिरचीला बुरशी आलेली आहे. ऊन न पडल्यामुळे मिरची ही संपूर्ण फुकट गेलेली आहे. काही मिरचीचं त्यांनी अक्षरशः ओतून टाकलेली आहे. आपल्यासोबत या ठिकाणचे शेतकरी आहेत. साधारणतः आम्ही ही या ठिकाणी मिरची बघतोय. शेतातीलही मिरची आत्ता बघितली जाऊन. तर काय सांगाल याबद्दल? कशा प्रकारे ही तुम्ही मिरची जानेवारी डिसेंबरपासून सुरुवात होते आणि पुढे कशी कशी प्रोसेस होते, काय सांग? डिसेंबरपासून ह्याची आम्ही सुरुवात केली. मिरची म्हणजे जमीन तयार करायची, त्याच्यानंतर ते रोप लावले, त्याच्यानंतर त्या रोपाला औषध उपचार सगळा करून की नाही लागवडीला आली, ती लागवडीला आणली खर्च सगळा करून. आणि आता ह्या महिन्यात की नाही हे पाऊस पडला आणि हे आता माझं जवळजवळ काहीतरी 70-1 हजाराचं नुकसान झालं. हे एका पाड्याचं 60-65-70 हजाराचं की नाही एका पाड्याचं माझं नुकसान झालं, एका पैऱ्याचं. आता ह्याच्या पलीकडे आहेत अजून माझ्या मिरचे मळ्यात, ते वेगळेच आहेत. पण हे आताचे नुकसान माझं झालं की नाही ते आता मी हे नुकसान आम्ही शेतकरी कर्ज घेतो सोसायटीकडून किंवा बँकेकडून. ते कर्ज आम्ही ह्याच्यावर आम्ही ते भरतो. आंबा कर्ज घेतो, त्या आंब्यात काय मिळत नाही धड, पण ह्या मिरचेतच आमका 4 पैसे आम्हाला मिळतात. ते 4 पैसे भेटल्यानंतर आम्ही त्याच्यात ते कर्ज फेडतो. सोसायटीचे म्हणा किंवा शेती कर्ज म्हणा किंवा खावटी कर्ज म्हणा, ही जी आम्ही काय कर्ज घेतो वर्षाची, ती वर्षाक आम्ही ते पैसे शेतीत खर्च करतो आणि ह्याच्यावर आम्ही ते सगळं हे करतो. निश्चितच हा सुद्धा मुद्दा जो आहे तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे की जे कर्ज घेतलं जातं, खावटी कर्ज म्हणा किंवा स्थानिक विकास सोसायटी असेल किंवा स्थानिक बँक असेल, यांच्याकडून हे कर्ज घेतलं जातं. त्याच्यातून हे मिरचीसारखं उत्पन्न किंवा आपण मगाशी म्हटलं भुईमुग असेल, अशा प्रकारची जी छोटी मोठी उत्पादनं आहेत ती घेतली जातात आणि त्यानंतर हे कर्ज जे आहे ते फेडलं जातं. मात्र अशा प्रकारे पूर्णपणे नुकसान झाल्यामुळे आता कर्ज फेडायचं कसं, हा सुद्धा मोठा प्रश्न या शेतकऱ्यांकडून निर्माण झालेला आहे. आपण ही जवळून आपण बघू शकता त्या मिरचीचं कशा प्रकारे नुकसान झालेलं आहे ते. हे जी मिरची आहे ती ह्या मिरचीला संपूर्णपणे बुरशी आलेली आहे आणि ह्या मिरचीची काहीच उपयोग हा ह्या शेतकऱ्यांना होणार नाही आहे. अशाच प्रकारे सगळीकडे ही परिस्थिती आहे. प्रत्येक ठिकाणी मिरची असेल किंवा जे भुईमुग असतील त्याची सगळीकडे हीच परिस्थिती आहे. साधारण आता आपण संपूर्ण परिस्थिती बघितली तर आंबा पीक असेल किंवा इतर भात शेती असेल, याच्यात जेवढं उत्पन्न मिळत नाही तेवढं या मिरचीत मिळतं. आम्हाला की ना ह्याच्यात मिरचीत उत्पन्न जास्त मिळतं. म्हणजे गोव्याला आता की नाही म्हटलं तरी आता आमच्याकडे विचारायला येतात, तुमच्याकडे 600-650 रुपयापर्यंत आम्ही ही मिरची घेतो, आहेत तुमच्याकडे तर द्या. पण आमच्याकडे मिरचीत नाही तर आम्ही देणार कुठून, हां असं झालेलं आहे. आणि ह्या मिरचीत आंब्यात मिळत नाही आम्हाला, भात शेतीत एवढे पैसे भेटत नाही. एवढे आमची माणसं घरातली, आता हे माणसं माझी काढायला की नाही 17-18 माणसं मिरची तोडायला होती झाडावरची. आणि त्याशिवाय घरी ते देठ काढण्यासाठी की नाही ती जवळजवळ 7-8 माणसं देठ काढायची दिवसभर. अशी करून ही आम्ही वाळत घातली. एक दिवस एक ऊन लागला त्याला आणि दुसऱ्या दिवसपासून पाऊस चालू झाला, त्याच्यामुळे ही अशी खराब झाली. ही एवढी आहे आणि अजून टाकलेली आहे ह्याच्या डबल. गॅसाच्या एका डबऱ्यामध्ये आम्ही ती ओतली काल. ही आता म्हटलं ओतूया, ही ओतूची आहे, पण ती आता म्हटलं रामांदे उद्या म्हटलं हे करूया. तर शासन जे आहे ते आंबा असेल किंवा काजू नुकसान भरपाई देतं का, भरीव नुकसान भरपाई शेतकऱ्यांसाठी जाहीर करतं किंवा शेतकऱ्यांसाठी अनेक योजनासुद्धा जाहीर करतं. मग काय शासनाकडे हाक द्याल या संपूर्ण नुकसानी? आता शासनाने आम्हाला काय ते हे त्याच्यावर काय ते निर्णय करायचा नाही. कारण कसं आहे माहिती आहे, आम्ही कर्ज तरी हे करायचं, मग आम्ही तेवढं तरी आम्हाला हातभार लावल्यावरही जाय. आता पुढे गणपती येणार, दिवाळी येणार, हे सण येणार. या सणात पण आम्ही आता काय करणार तुम्ही सांगा. मग ह्याच्यावर आम्ही ते हे कर्ज भरून दुसरं कर्ज घेतो ना आम्ही परत. हे कर्ज भरायचं आणि दुसरं कर्ज घ्यायचं, मग आम्ही ते सण पुढचे त्या कर्जावर पैशावर हे करतो. पण आता हे आमचं नुकसान झालं की ना, मग आम्ही आता ह्याच्यात कर्ज कसं भरणार, ह्या शेतकऱ्याचा प्रॉब्लेम आहे ना, नाहीतर आत्महत्या करावी लागणार. निश्चितच कोकणातील शेतकरी हा संयमी आहे. किती झालं तरी
पेज खाऊन राहील मात्र आत्महत्येसारखं पाऊल उचलत नाही. आणि निश्चितच शासन ही जी आर्त हाक आहे ती ऐकेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांकडून आहे. कारण एक जर विचार केला तर शेतकऱ्यांच्या या ठिकाणचे जे कोकणातील शेतकरी आहेत यांची शेतजमीन ही छोटी शेतजमीन असते. घाटमाथ्यावरची एकरान एकर अशी शेतजमीन या कोकणातल्या शेतकऱ्यांची नसते. किंवा काही शेतकरी हे खंडाला जमीन घेऊन शेती करतात. काही शेतकरी हे दुसऱ्याकडून ज्यांची दुसऱ्यांची जमीन असते ते शेती करतात. काही लोक मुंबई ठिकाणी असतात त्यांचीसुद्धा पडीक जमीन असते त्या ठिकाणी शेती करतात. या काही शेतकऱ्यांच्या नावावर त्यांचे सातबारासुद्धा नसतात मात्र त्या जमिनीत ते शेती करतात. आणि या संपूर्ण नुकसान भरपाईसाठी शासनाकडून सातबाराची अट ठेवली जाते. सातबारा त्या जमिनीचा त्या मालकाच्या नावावर असावा किंवा त्या ठिकाणी त्यात मिरची पीक किंवा जे पिकाचं नुकसान झालेलं आहे त्याची नोंद असावी अशी अट ही शासनाकडून ठेवली जाते. मात्र अशा प्रकारे शेतकरी हे कागदोपत्री पूर्तता करू शकत नाहीत कारण त्याला तांत्रिक ह्या बाबी ज्या सर्व आहेत त्याच्या आड येतात आणि ते शेतकरी या नुकसान भरपाईपासून वंचित राहतात. कारण अशा प्रकारे जो अवकाळी पाऊस आलेला आहे 10-15 दिवस अगोदरपासून हा पाऊस सुरू झालेला आहे आणि पुढे पुन्हा 2 तारीखपासून किंवा आता जे पुढचे काही दिवस आहेत त्या दिवसातसुद्धा पाऊस आहे. त्यामुळे ही मिरची आता सुकून किंवा याचा काही उपयोग होणार नाही आहे. त्यामुळे शासनाने काही वेळा जी सातबाराची जी अट आहे ती शिथिल करावी. स्थानिक प्रशासन असेल किंवा शासनाचे अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील त्यांच्या वतीने या संपूर्ण शेतीचा पंचनामा करण्यात यावा पुढील 2 दिवसात आणि त्यानंतर या शेतकऱ्यांना संपूर्ण सरसकट अशी जे नुकसान भरपाई आहे ती देण्यात यावी अशी मागणी या शेतकऱ्यांकडून होते आहे. निश्चितच या संपूर्ण शासन असेल किंवा पालकमंत्री असतील स्थानिक आमदार असतील हे या संपूर्णपणे याची दखल घेऊन या शेतकऱ्यांना न्याय देतील असा विश्वास शेतकऱ्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन साहिल दहीबावकर सहित दीपेश परब, वेंगुर्ला. विनापरवाना बैलाची वाहतूक केल्याप्रकरणी सावंतवाडी पोलिसांनी 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई आंबोली गळे परिसरात करण्यात आली. हे सर्व बैल अंबाडे आजरा येथे चालत घेऊन जात असताना आंबोली दूरक्षेत्र पोलिसांकडून ही कारवाई करण्यात आली आहे. अंबाडे आजरा येथील 4 जण 4 बैल घेऊन सावंतवाडी ते आंबोली गळे येथील रस्त्यावरून चालले होते. याची माहिती आंबोली दूरक्षेत्र पोलिसांना मिळाली. त्यावरून संशयितांची चौकशी केली असता त्यांच्याकडे कोणतीही कागदपत्रे नव्हती. त्यामुळे पोलिसांकडून या 4 जणांवरती कारवाई करण्यात आली. यामध्ये पांडुरंग बापू पाटील, दशरथ बाळू पाटील, अशोक शांताराम पाटील, रमेश सीताराम कांबळे, यशवंत बापू राणे, सर्व राहणार अंबाडे, तालुका आजरा यांचा समावेश आहे. दरम्यान पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी दिलेल्या माहितीनुसार प्राण्यास निर्दयतेने वागणूक व प्राणी संरक्षण कायद्यानुसार त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून 4 गोवंश हे सुरक्षिततेकरता ताब्यात घेऊन गोशाळेत जमा करण्याची कारवाई केली आहे. ही कारवाई स्थानिकांच्या मदतीनं सावंतवाडी पोलीस स्टेशन हेड कॉन्स्टेबल रामदास जाधव, दीपक शिंदे, लक्ष्मण काळे, मनीष शिंदे वगैरे पथकानं केली. कोणत्याही प्रकारे अवैध जनावरे वगैरे वाहतूक करू नये असं आवाहन पोलिसांनी केलं असून अशा प्रकारे मिळून आल्यास रितसर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलिसांनी दिला आहे. त्याचप्रमाणे कोणीही अशा प्रकारे गोवंश वाहतूक बाबतीत माहिती असल्यास पोलिसांना संपर्क करावा. परिसरात कोणती अयोग्य कृती करू नये. कोणत्याही प्रकारे वाहतूक करणारे किंवा इतर लोकांविषयी माहिती दिल्यास त्यांचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल असं आवाहन पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी केलं आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. रक्ताचं पाणी करून मिरची पिकवली, सगळी मेहनत पाण्यात गेली. मिरची व्यावसायिकांचं लाखोंचं नुकसान. विद्युत वितरणच्या नियंत्रण कक्षाला पालकमंत्री नितेश राणे यांची भेट, कामकाजात सुधारणा करण्याच्या सूचना. आणि आता सहकारातही राजकीय जोडे, हर्षवर्धन सपकाळ यांची टीका. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.